तर मंडळी पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भाऊन मी सुशांत पाटील. तर भाऊन आज खास एकदम असं टॉपचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज भाऊन आम्ही जाणार आहे पन्हाळा कोटोली इथे. पन्हाळ्यापाशी एक कोटोली गाव आहे. त्या गावामध्ये गावची यात्रा आहे. या यात्रेमध्ये टॉपचे साऊंड बोलवलेले आहेत. 8+ साऊंड आहेत. त्यातले 5 टॉप साऊंड आहेत. व्ही ऑडिओ कराडचा, ओमकार 72 पुण्याचा, डॉन नंबर 1 पुण्याचा, अनिल पाटील कोल्हापूरचा, SRS ऑडिओ असे नामांकित साऊंड तिथं कोटोलीमध्ये आहेत. तर तेच आता आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये थांबा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला आपल्याला लाईक करा. तर भावांनो बघूया पुढले सॉन्ग. तर भावना आम्ही इथं कोटोलीमध्ये पोचलेलो आहे. आता साऊंड बशी निघालेला आहे. बघा
चल लवकर राव.
राजा तुझा कॅमेरा गाडी इकडे कोण
नहीं लौटेंगे, बोला जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे।